तर ओम साईराम. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्त आज आम्ही साईतीर्थ या ठिकाणी येऊन आज आमच्या असंख्य प्रेक्षक आहे, साई धून ढोलपथक या आणि इतर ज्या लिजिम ग्रुपची टीम वगैरे आहे आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लोक वेबसाईट आणि एक स्कॅनरचं लॉन्च करत आहोत. आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त गुगलवर जाऊन ते स्कॅनर स्कॅन करा आणि आमच्या संपूर्ण टीमची माहिती तुम्हाला एका क्षणामध्ये मिळण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न करत आहोत. मी डांगे सरांचे आभार मानेन की त्यांनी आम्हाला या ठिकाणी स्कॅनर लॉन्च करण्याची संधी दिली. आज त्यांच्या हातून आणि श्री साईनाथ बाबांच्या हस्ते आम्ही आज स्कॅनरचं अनावरण करत आहोत. सर्व